राम राम मंडळी, कसे काय बरे आहेत ना? आज मी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी न करता म्हणजेच की तासनतास डाळ न भिजवता डाळीचा मस्त स्पॉन्जी मऊ लुसलुसीत जाळीदार ढोकळा बनवून दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. दिसायला जितका सुंदर आहे तितकाच खाण्यासाठी भरपूर पौष्टिक व तितकाच चवदार लागणार. हाय प्रोटीन ढोकळा बनवण्यासाठी इथे आपल्याला फक्त काही घरचे उपलब्ध साहित्य लागणार आहेत. चला तर मंडळी, आता बोलण्यामध्ये जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी, सर्वप्रथम इथे आपल्याला ढोकळ्याच्या बाइंडिंगसाठी रवा भिजत ठेवायचा आहे. मोठंसं भांडं घ्यायचं आहे किंवा लहानसं भांडं घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर त्याला थोडंसं मिक्सरला तुम्ही फिरवून घेऊ शकता किंवा नाही फिरवून घेतलं तरी काही हरकत नाही. अशी कोणतीही वाटी सेट करायची आहे आणि त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचे आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकणार नाही याची खात्री मी तुम्हाला घेतो. आता ज्या वाटीने मी बारीक रवा घेतला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतो आणि फक्त इथे 2 ते 3 चमचे पाणी टाकतो. थोडंसं वाटीला खंगाळून घ्या म्हणजे चिटकलेली दही संपूर्ण पाण्याबरोबर बाहेर येईल. इथे मी जास्त आंबट दही घेतलेली नाही बरं का मंडळी, कमी आंबट दही आहे म्हणून इथे मी अर्धी वाटी दही वापरलेली आहे. तुम्ही जास्त आंबट दही वापरत असाल तर तुम्ही 2च चमचे दही वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला अगोदर ढोकळ्याच्या बाइंडिंगसाठी रवा भिजत ठेवायचा आहे. याला चांगल्या प्रकारे एकजीव केलेला आहे. आता रवा चांगला मस्त फुगण्यासाठी याला आपण 5 ते 10 मिनटं असंच सोडून देऊ. झाकण लावून ठेवण्याची काहीच गरज नाही. आता जोपर्यंत बॅटर सेट होतोय त्यासाठी आपण एक खमंग हिरवी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे नसतील तर 1 ते 2 चमचे भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर सुद्धा वापरू शकता. तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडेसे कढीपत्ता आणि चव बॅलन्स राहण्यासाठी इथे अर्धा लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर 1 चमचा दही वापरला तरी चालेल. आता अगोदर ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मगच गरजेनुसार तुम्हाला जसं आवडतं चटणी खायला पातळ किंवा घट्ट तितक्या प्रमाणामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्या. तर पाहू शकता मंडळी, हिरवी चटणी वाटून तयार झालेली आहे आणि मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार पाणी वापरून अशी मस्त खमंग चटणी नाश्त्यासाठी बनवून ठेवायची. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी, हा ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला कोणतीही डाळ तासनतास भिजत ठेवण्याची काहीच गरज नाही. म्हणजे बघायला गेलं की खमण ढोकळा बनवताना आपल्याला चण्याची डाळ लागते. इथे मी चण्याची डाळ नाही वापरणार आहे, इथे मी मुगाची डाळ वापरणार आहे. आणि मुगाची डाळ शरीरासाठी जास्त हेल्दी असते. ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन आणि फायबर असतं. इथे आपल्याला पूर्वतयारी करायची गरज नाही. म्हणजे 1 दिवस आधी ह्याला भिजत ठेवायची काहीच गरज नाही किंवा 4 ते 5 तास तुम्ही भिजत नाही ठेवलं तरी तुम्ही अर्ध्या तासामध्ये हा ढोकळा झटपट बनवू शकता. आता ज्या वाटीने मी रवा आणि दही मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी मुगाची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की 100 ग्राम इतकी मुगाची डाळ आहे. आता ह्या मुगाच्या डाळीला मी अगोदरच 20 ते 25 मिनिटं कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने ही डाळ नरम झालेली आहे. पाहू शकता, बोटाने सहज तुटत आहे आणि मस्त थोडीशी फुगली सुद्धा आहे. तुम्ही वाटलंच तर रात्री झोपताना सुद्धा डाळीला भिजत ठेवलं म्हणजे सकाळी सकाळी उठलं की झटपट तुम्ही हा ढोकळ्याचा हाय प्रोटीन नाश्ता बनवू शकता. किंवा तुम्ही रात्री झोपताना डाळ भिजवायला विसरला असेल तर मी तुम्हाला मस्त पर्याय दिलेला आहे. 20 ते 25 मिनिटं कडकडीत पाणी गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. किंवा तुमच्याकडे थोडासा वेळ असेल तर 1 ते 1.5 तास कोमट पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल. आता काय करायचं, ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी अगोदर आपल्याला वेगळं करायचं आहे. डाळीमधलं संपूर्ण पाणी वेगळं करून झालं, मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही डाळ जास्त प्रमाणामध्ये वापरली असणार या ढोकळ्यासाठी तर 2 टप्प्यामध्ये तुम्ही ही डाळ वाटून घेऊ शकता. मी कमी प्रमाणामध्ये ही डाळ वापरलेली आहे तर एकाच टप्प्यामध्ये मी वाटून घेत आहे. आता ह्यासोबतच इथे आपल्याला 5 ते 10 मिनिटं भिजत ठेवलेला रवा संपूर्ण डाळीबरोबर काढून घ्यायचा आहे. तुम्हाला रवा अगोदर भिजत ठेवायचा नसेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही दही आणि रवा मिक्स करू शकता, पण नंतर तुम्हाला बॅटर बनवल्यानंतर भिजत ठेवावंच लागेल. म्हणून इथे अगोदरच भिजत ठेवलं तर काम एकदम सोपं होऊन जातं. आता ढोकळ्याची चव चांगली येण्यासाठी आणि थोडासा तिखटपणासाठी इथे आपल्याला 2 ते 3 लहान तुकडे आलं व 3 ते 4 हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद वापरायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे. अगोदर 1 ते 2 वेळा चांगल्या प्रकारे फिरवून ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. मगच ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून जसं आपण ढोकळ्यासाठी बॅटर बनवतो ना मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये, तसंच बॅटर हुबेहूब बनवून घ्यायचं आहे.
मूग डाळीला वाटून त्याचं बॅटर तयार झालं की मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर असा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता ढोकळ्यामध्ये मधून मऊपणा येण्यासाठी आणि एकदम हलकं फुल होण्यासाठी इथे आपल्याला एक जिन्नस वापरायचा आहे. तो जिन्नस आहे 1 चमचा तेल. कोणतेही तेल वापरू शकता, फक्त मोहरीचं तेल वापरू नका, त्याच्याने उग्र वास येतो. सोबतच चव बॅलन्स राहण्यासाठी ढोकळ्याची इथे आपल्याला अर्धा चमचा साखर वापरायची आहे. आता साखर आणि तेल ह्या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांपर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्याने काय होतं, एकतर साखर विरघळली सुद्धा जाते, शिवाय पीठ एकदम हलकं फुल होतं आणि जाळी पडण्यास ढोकळ्याला जास्त मदत होते. म्हणून फेटून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी 2 ते 3 मिनिटांपर्यंत एका बाजूने फेटून घेतलं की बॅटर एकदम मस्त हलकं फुल झालेलं आहे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. अर्धा ते 1 चमचा पाणी लागू शकतं. आता याला भिजत ठेवण्याची काहीच गरज नाही, म्हणजे बॅटरला सेट होऊ द्यायचं नाही, कारण की मी अगोदरच रवा चांगल्या प्रकारे भिजवून घेतला होता. तुम्ही मूग डाळीबरोबर रवा आणि दही वाटून घेतला असाल, नंतर मग तुम्ही भिजत ठेवलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आता ढोकळा एकदम टम्म फुगण्यासाठी शिवाय जाळी पडण्यासाठी इथे आपल्याला इनो नाही वापरायचा आहे, ना खाण्याचा सोडा वापरायचा आहे. आपण कोणताही केक बनवतो ना, त्याच्यामध्ये बेकिंग पावडर वापरतो, ते बेकिंग पावडर आपल्याला इथे वापरायचं आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर वापरायचा आहे आणि ह्याच्यावर आपल्याला अर्धा ते 1 चमचा असं पाणी टाकायचं आहे आणि हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे. 1 मिनिटापर्यंत किंवा 1.5 मिनिटापर्यंत हलक्या हाताने फेटून घेतलं की बेकिंग पावडर चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह होतो. तुम्ही वाटलं तर इनो वापरू शकता, पण इनोचा ऍक्टिव्हनेस जास्त वेळ राहणार नाही. किंवा खाण्याचा सोडा सुद्धा वापरू शकता, पण खाण्याच्या सोड्याचा वास जास्त येतो, म्हणून इथे मी बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे. तर मंडळी पाहू शकता, पीठ काय मस्त फुगलेलं आहे आणि पिठाला मस्त असं वरतून फेस सुद्धा आलेला आहे. बेकिंग पावडर चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह झालेला आहे. आता फटाफट आपल्याला ढोकळा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी अगोदरच स्टीमरला चांगल्या प्रकारे मधून तेल लावलेलं आहे. असं तेल लावून घेतलं की पूर्ण बॅटर आपल्याला या स्टीमरमध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर एखादी मोठीशी पसरट प्लेट घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बॅटर काढून घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे केक ट्रे असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बॅटर काढून घेऊ शकता. तर मंडळी इथे अगोदरच मी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. स्टीमरच्या भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाणी पाहू शकता चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरच आपल्याला ही स्टीमर प्लेट ठेवायची आहे. आता ढोकळा चांगला दिसण्यासाठी इथे मी लाल काश्मीरी तिखट घेतलेली आहे. ही तिखट नसते बरं का, फक्त रंग चांगला येतो असं वरतून पसरवून टाकायचं आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी काही हरकत नाही, पण दिसायला एकदम सुंदर दिसतो म्हणून ह्याच्यावर मी असं काश्मीरी तिखट पसरवून घेत आहे. आता काय करायचं, गॅस फास्ट करायचा आहे, ढाकण लावायचं आहे. 7 ते 8 मिनिटापर्यंत, जास्तीत जास्त 10 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. तर मंडळी 8 ते 10 मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता काय ढोकळा मस्त टम्म फुगलेला आहे. एकदा चेक करायचं आहे चांगल्या प्रकारे वाफला आहे की नाही. असा काटा चमचा घ्या किंवा एखादा चाकू घ्या आणि मध्यभागी टोचून पहा. थोडंसं बॅटर ओलं असेल तर आणखीन 2 ते 3 मिनिटं तुम्ही वाफवून घेऊ शकता. आता काय करायचं, ह्या स्टीमरला काढायचं आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचं आहे. तर मंडळी ढोकळ्याची स्टीमर प्लेट चांगल्या प्रकारे थंड होईपर्यंत इथे आपण पुढची तयारी करू. ढोकळ्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की इथे गॅस मंद करायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा नाही टाकायचे, फक्त मोहरी टाकायची आहे आणि सोबतच अर्धा चमचा सफेद तीळ टाकायचे आहे. पाव चमचा हिंग टाकायचा आहे फ्लेवर चांगला येण्यासाठी. 2 ते 3 हिरव्या मिरच्या व लाल मिरच्या असं उभ्या कापून घ्यायच्या आहेत, किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर या पॅनलाच आपल्याला स्टर करायचं आहे, जेणेकरून या तडक्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तडका तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही देऊ शकता. फक्त काही सेकंदामध्ये तडका चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. तेल जास्त गरम झालं असेल तर गॅस तुम्ही बंद करू शकता, नाहीतर ओव्हर कुकिंग होणार आणि हा तडका जळण्याची जास्त शक्यता आहे. तडका जळला की चव चांगली येणार नाही. आता ह्याला सुद्धा आपण थोडा वेळ थंड करून घेऊ. तर मंडळी इथे प्लेट चांगल्या प्रकारे थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला या प्लेटमध्ये अगोदर आपल्याला आकार द्यायचा आहे. अगोदरच डिमोल्ड करायचं नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही आकार देऊ शकता. मी ह्याला साधा आणि सोपा चौकोन आकार देत आहे. तुम्ही वाटलंच तर काजू कतली सारखा आकार देऊ शकता, डायमंड शेप आकार देऊ शकता, किंवा शंकरपाळ्यासारखा आकार देऊ शकता. जसा तुम्हाला आवडतो तसा आकार देऊ शकता.
तर मंडळी ह्याला प्लेटमध्ये असा आकार दिला की आता आपण बनवून ठेवलेला तडका ह्याच्यावर पसरवून घ्यायचा आहे। जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, तडका तुम्ही तुमच्या आवडीनुसार पसरवून घेऊ शकता किंवा ह्याला फोडणी न देता सुद्धा खाऊ शकता। पण काय होतं, ढोकळा गळ्यामध्ये अडकण्याची जास्त शक्यता आहे, म्हणून ह्याला आपल्याला फोडणी देणं जास्त गरजेचं आहे। शिवाय फोडणी दिल्याने चव सुद्धा चांगली येते ढोकळ्याला। तर मंडळी तडका असं पसरवून झालं की आता याला आपल्याला डिमोल्ड करायचं आहे। असं चमचा घ्यायचा आहे आणि फक्त खालच्या बाजूने आपल्याला वर उचलायचं आहे। पाहू शकता आरामात ढोकळा डिमोल्ड झालेला आहे आणि एकदम मऊ लुसलुसीत झालाय बरं का। जबरदस्त असा जाळीदार झालेला आहे। असा मस्त मुगाच्या डाळीचा ढोकळा तुम्ही सुद्धा बनवू शकता। पहिल्या वेळेस न चुकता अजिबात न फसणारा ढोकळा एकदा बनवून तरी पहा। हाय प्रोटीन टेस्टी ढोकळा आहे। मी तुम्हाला ह्याला तोडून सुद्धा दाखवतो। अगोदर सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याची जाळी पहा, काय जबरदस्त अशी जाळी आलेली आहे। जसं आपण चण्याच्या डाळीचा ढोकळा बनवतो ना रात्रभर चणा डाळ भिजवून, तशीच जाळी आलेली आहे आणि एकदम स्पंजी झालेला आहे आणि तोडल्यानंतर एकदम मऊसूत सुद्धा झालेला आहे आणि मधून सुद्धा एकदम जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे। तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये। चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया। धन्यवाद।